ए मध्ये 6 बॉक्सेस दिलेले असतात आणि प्रत्येक क्वेश्चन या ठिकाणी 3 मार्क्ससाठी असतो. सो हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण डिस्कस करणार आहोत मॅथमॅटिक्स पार्ट 2 चा जो पेपर पॅटर्न आहे तो पेपर पॅटर्न, त्याचबरोबर पेपरची मार्किंग स्कीम आणि पेपर प्रेझेंटेशन. तर मॅथमॅटिक्स पार्ट 2 चा पेपर कसा लिहावा आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपला मॅथ 1 चा जो पेपर झालेला आहे, आय होप सगळ्यांनाच हा पेपर सोपा गेला असेल. मी मॅथमॅटिक्स पार्ट 1 ची IMP अपलोड केली होती, त्यातील बरेचसे क्वेश्चन त्या ठिकाणी आले होते. त्याचप्रमाणे मी मॅथमॅटिक्स पार्ट 2 ची IMP तुम्हाला दिलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. त्यातील कदाचित त्यातीलही किती काही क्वेश्चन तुम्हाला उद्याच्या मॅथ 2च्या जे पेपर होणार आहे त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. त्यामुळे ती IMP एकदा नक्कीच चेक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गाईज, मॅथमॅटिक्स जो पार्ट 1 आहे त्याचं आणि मॅथ 2चं जो पेपर पॅटर्न आहे तो जवळजवळ सेमच असतो. तर त्या ठिकाणी आपला जो पेपर प्रेझेंटेशनचा जो क्रायटेरिया आहे तोही या ठिकाणी सेमच राहणार आहे. बट तरीही मी तुम्हाला सांगतो. तर आपण जसं की मॅथ 1च्या पेपरला तुम्हाला सांगितलं होतं की जे MCQज आहेत तो जो ऑप्शन आहे तो आपल्याला नोट करायचा आहे. त्या पुढचं जे ऑप्शनच्या पुढे जे दिलेलं आहे ते आपल्याला लिहिलं तर अतिउत्तम, बट नाही लिहिलं तरी चालतं. बट आपल्याला ऑप्शन जो नंबर आहे तो नोटच करायचा आहे, त्यावरच आपल्याला मार्क मिळतात. तर ऑप्शनसाठी हे लक्षात ठेवायचं आहे. 1A जो क्वेश्चन असतो तो MCQ बेस असतो आणि हा 4 मार्क्ससाठी आपल्याला क्वेश्चन असतो. त्यानंतर 1B मध्ये पण 4 मार्क्ससाठी असतात आणि या ठिकाणी 4 क्वेश्चन दिलेले असतात. असा क्वेश्चन 1 हा आपल्याला 8 मार्क्ससाठी दिलेला असतो. क्वेश्चन 2A हा ॲक्टिव्हिटीचा क्वेश्चन असतो आणि 2A हा 4 मार्क्ससाठी असतो. या ठिकाणी आपल्याला एनी 2 सॉल्व्ह करायचे असतात. तर या ठिकाणी 4 मार्क्ससाठी हा क्वेश्चन आहे. या ठिकाणी ॲक्टिव्हिटीमध्ये जे बॉक्सेस दिलेले असतात ते आपल्याला अचूक फिलअप करायचे असतात. त्या ठिकाणी प्रत्येक बॉक्ससाठी आपल्याला हाफ मार्क असतो आणि आपल्याला 4 बॉक्स दिलेले असतात. तर 4 बॉक्स फिलअप केल्याच्या नंतर आपल्याला 2 मार्क्स या ठिकाणी मिळतात. आणि या ठिकाणी लक्षात ठेवायचं आपल्याला एनी 2 क्वेश्चन सोडवायचे आहेत. आपला नेक्स्ट जो क्वेश्चन आहे तो आहे 2B. तर या ठिकाणी हा 8 मार्क्ससाठी असतो आणि या ठिकाणी एनी 4 म्हणजे या जे 5 प्रश्न दिलेले आहेत त्यापैकी आपल्याला फक्त 4च प्रश्न सोडवायचे आहेत. आणि या ठिकाणी जे सोल्युशन असतात आपल्याला क्वेश्चनचे थोडे मोठे असतात आणि ते आपल्याला करायचे असतात. तर या ठिकाणी आपल्याला 8 मार्क्ससाठी हा क्वेश्चन असतो आणि या ठिकाणी आपल्याला फक्त एनी 4च करायचे असतात. तर मॅथ 2चा पेपर लिहिताना आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की या ठिकाणी ज्या ठिकाणी फिगर दिलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला किंवा ज्या ठिकाणी फिगर नेसेसरी आहे त्या ठिकाणी आपल्याला ती फिगर काढायची आहे. कारण जास्त तर केसमध्ये फिगरवर पण आपल्याला मार्क असतात. तर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आपल्याला फिगर दिसत आहे म्हणजे आपल्याला फिगर या ठिकाणी नेसेसरी आहे, फिगर काढायचीच आहे. त्याचबरोबर जसं की मागल्याच वेळेस मी मॅथ 1च्या वेळेस सांगितलं होतं की जो फॉर्म्युला आहे तो आपल्याला फॉर्म्युला लिहित चालायचा आहे. या ठिकाणी फॉर्म्युला लिहित चालायचा आहे. त्याचबरोबर कोणता थेरम यूज झालेला आहे त्या थेरमचं नाव हे आपल्याला या ठिकाणी डिनोट करायचं आहे. त्याचबरोबर जे देअरफॉरचे जे साईन आहेत ते तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत. देअरफॉरचे जे साईन आहेत ते तुम्हाला लिहायचे आहेत आणि त्याचबरोबर जे आन्सर आहेत ते आपल्याला फुल सेंटेन्समध्ये या ठिकाणी नोट करायचे आहेत. तर या ठिकाणी फक्त एरिया ऑफ ट्रायंगल ABC फाइंड करायला सांगितलं आहे, त्यामुळे या ठिकाणी एरिया ऑफ ट्रायंगल ABC दिलेला आहे. बट तुम्हाला असेच जे आन्सर आहेत ते आपल्याला फुल सेंटेन्समध्ये डिनोट करायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट जो क्वेश्चन असतो आपल्याला तो असतो 3A. हा क्वेश्चनही ॲक्टिव्हिटी बेस असतो. तर या ठिकाणी 3A मध्ये 6 बॉक्सेस दिलेले असतात आणि प्रत्येक क्वेश्चन हा या ठिकाणी 3 मार्क्ससाठी असतो. या ठिकाणी 2 क्वेश्चन दिलेले असतात, त्यापैकी फक्त आपल्याला एकच क्वेश्चन सोडवायचा आहे. तर या ठिकाणी प्रत्येक बॉक्ससाठी या ठिकाणी हाफ मार्क आपल्याला मिळतो. तर या ठिकाणी बॉक्सेस जे आहेत ते आपल्याला अचूक फिलअप करायचे आहेत. त्याचबरोबर कुठेही जे बॉक्सेस आहेत ते टच न होऊ देता आपल्याला आखायचे आहेत. त्यानंतर नेक्स्ट जी मार्जिन लाईन आहे ती मार्जिनच्या इकडे आणखी एक लाईन आपल्याला ड्रॉ करायची आहे जेणेकरून आपल्याला सब क्वेश्चन लिहायला जागा मिळेल. त्याचबरोबर आपला नेक्स्ट क्वेश्चन येतो तो असतो 3Bचा. तर या ठिकाणी आपल्याला प्रूव्हचे त्याचबरोबर काही डिफिकल्ट क्वेश्चन असतात, थोडे म्हणजे हायर लेवलचे जे क्वेश्चन असतात ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपल्याला डायग्राम ही काढायची आहे. आता ज्या ठिकाणी नेसेसरी असेल त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी म्हणजे आता या ठिकाणी कुठे डायग्राम येऊ शकतच नाही तर या ठिकाणी कशी काढणार, तर तसं नाही आहे. ज्या ठिकाणी डायग्राम काढायची गरज आहे त्या ठिकाणी आपण डायग्राम काढायची आहे. आणि या ठिकाणी जे उत्तर असतात ते आपल्याला थोडे एक्सटेंड करून लिहावे लागतात. तर जे उत्तर आहे ते थोडे मोठाले लिहावे लागतात. त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन आपल्याला अचूक काढायचं आहे. जे आपण माप घेणार आहोत तर ते अचूक घ्यायचे आहेत आणि त्यानंतर कन्स्ट्रक्शन आपल्याला अचूक काढायचं आहे. त्यानंतर आपला क्वेश्चन 4 असतो. या ठिकाणी क्वेश्चन 4 हा थोडा हाही थोडा डिफिकल्टच क्वेश्चन असतो. या ठिकाणी एनी 2 सॉल्व्ह करायचे असतात. 8 मार्क्ससाठी हा क्वेश्चन असतो. 3 दिलेले असतात त्यापैकी आपल्याला 2 सॉल्व्ह करायचे असतात. तर या ठिकाणी क्वेश्चन 4 ही क्वेश्चन 3B सारखाच त्याची जवळजवळ आपल्यासाठी त्याच्यासाठी क्रायटेरिया किंवा त्याच्यासाठी आपल्याला माइंडसेट ठेवायचा आहे. त्यानंतर क्वेश्चन 4 जो असतो त्या ठिकाणी सुद्धा थोडे मोठाले सोल्युशन असतात तर ते आपल्याला संपूर्ण सोल्युशन करायचे आहेत. तर या ठिकाणी फिगर आपल्याला नेसेसरी आहेत. त्याचबरोबर फॉर्म्युलाही लिहायचे आहेत आणि फुल सेंटेन्समध्ये आन्सर लिहायचं आहे, ते विसरायचं नाही. त्यानंतर आपला क्वेश्चन 5 असतो. या ठिकाणी आपल्याला 2 क्वेश्चन विचारलेले असतात, त्यापैकी आपल्याला कोणताही एक सॉल्व्ह करायचा असतो. तर ऑप्शनमध्ये या ठिकाणी क्वेश्चन असतो तर हा 3 मार्क्ससाठी असतो. तो पेपर पॅटर्न आहे मॅथ 1 आणि मॅथ 2चा तो जवळजवळ सेम आहे आणि जे पेपर प्रेझेंटेशन आहे दोन्हीचंही तेही जवळजवळ सेम आहे. फक्त मॅथ 2 मध्ये आपला ज्या फिगर आहेत त्याकडे लक्ष ठेवायचं आहे थोडं. त्या अत्यंत अचूक अशा फिगर आपल्याला काढायच्या आहेत. त्याचबरोबर या फिगरच्या खाली जर रफ फिगर असेल तर या ठिकाणी रफ फिगर म्हणून तुम्ही मेन्शन करायचं आहे. त्याचबरोबर गिव्हन टू प्रूफ हे ज्या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचं सांगितलेलं आहे किंवा प्रूव्ह करायचं सांगितलेलं आहे एखादी गोष्ट त्या ठिकाणी आपल्याला गिव्हन टू आणि प्रूफ हे तिन्ही गोष्टी आपल्याला मेन्शन करायच्या आणि स्टेप वाईज आपल्याला आन्सर या ठिकाणी नोट करायचा आहे. जर तुम्ही असा पेपर लिहिला तर तुम्हाला नक्कीच 40 पैकी 40 मार्क मिळतील. तर जेवढ्या गोष्टी होत्या मी त्या या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत. थँक्स फॉर वॉचिंग द व्हिडिओ ॲट लास्ट. प्लीज सबस्क्राईब द चॅनल, प्लीज शेअर दिस व्हिडिओ विथ युअर फ्रेंड अँड लाईक दिस व्हिडिओ.
आणि त्याचबरोबर जर तुम्हाला मॅथ्स 2ची IMP हवी असेल तर त्यासाठी तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला मॅथ्स 2ची IMP ही नक्कीच मिळेल. भेटूयात लवकरच आणखी एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.